डांसर सेट मैडम फ्रॉम सानी गुरु निवासी विद्यालय के दिस वीडियो इज फॉर क्लास सिक्स टेंथ सब्जेक्ट इज साइंस एंड नेम ऑफ लेसन इज लिविंग थिंग्स. दिस इज सेकंड वीडियो विच इज बिलोंग्स टू दिस लेसन. इन दिस वीडियो वी आर ट्राई टू नो द मोर कैरेक्टरिस्टिक्स ऑफ लिविंग थिंग्स. हा पाठामध्ये आपण सजीवांची आणखीन काही लक्षणं यांचा अभ्यास करणार आहोत. चला तर प्रथमतः पाहूया ट्राय दिस काय सांगितलं त्यांनी ट्राय करायला पाहूया. टाय अ थ्रेड टू द टिप ऑफ द पॉटेड सॅपलिंग्स. म्हणजे एक कुंडीमध्ये लावलेलं हे रोपटं आहे त्याच्या रोपट्याला वरच्या बाजूला एक दोरी अशी अगदी टाईट बांधा. कीप द थ्रेड स्ट्रेच्ड अँड टाय इट टू द अँड टाय इट टू अ पीक ऑर नेल अबव द प्लांट्स. आणि झाडावरती जी इथं खुंटी किंवा खिळा जो आहे त्याला ती दोरी अगदी टाईट बांधा स्ट्रेच्ड. व्हॉट डू यू ऑब्झर्व आफ्टर 10 or 15 days. 10 or 15 days तुमच्या असं लक्षात येईल काय येईल बघा काय म्हटले. व्हॉट टेल अस दॅट द प्लांट्स हॅज ग्रोथ टॉलर. कुठली गोष्ट आधी हे असं रोपटं होतं नंतर हे अशा पद्धतीने बदललं तर कुठली गोष्ट तुम्हाला सांगते इंडिकेट करते की हे रोपटं आता वाढलेलं आहे. कुठली करते ही दोरी जी इथं टाईट होती ती इथं लूज पडलेली आहे कारण त्याचा शेंडा जो आहे तो इथून वाढून इथपर्यंत गेलेला आहे त्याच्यामुळे ही दोरी लूज पडलेली आहे. याचा अर्थ हे पॉटेड सॅपलिंग जे आहे ते मोठं झालेलं आहे उंच झालेलं आहे. इन ऑल प्लांट्स इट इज मेनली द वेथ अँड हाईट ऑफ द स्टीम दॅट ग्रोज. म्हणजे जवळपास सर्व वनस्पतींमध्ये प्रामुख्याने खोडाची जाडी आणि उंची वाढत असते. खोडाची जाडी हे असतं असं खोड ह्याला खोड म्हणतात आणि उंची एक वाढत असते झाडांची. ॲज दे ग्रो सम प्लांट्स डेव्हलप ब्रँचेस व्हाईल अदर डू नॉट. काही झाडांमध्ये त्यांच्या फांद्यांची वाढ होते आणि फांद्या निर्मित होते तर काहीमध्ये अजिबात फांद्या येत नाहीत हा सरळ उंच झाड वाढत राहतं. दो ऑल लिव्हिंग थिंग्स ग्रो ॲनिमल ग्रो ओनली फॉर अ सर्टन पिरियड्स. सर्व सजीव जे आहेत आणि सर्व सजीवांची वाढ होत असली तरी प्राण्यांची वाढ ही कशी आहे ही ठराविक काळापर्यंतच होते. कालच्या चित्रामध्ये आपण पाहिलं होतं की ठराविक काळापर्यंत ते कुत्र्याचं पिल्लू वाढलेलं आहे. प्लांट्स ऑन द अदर हँड ग्रो ॲज लाँग ॲज दे लिव्ह. परंतु झाडं जी असतात वनस्पती ज्या असतात त्या जोपर्यंत जिवंत आहेत तोपर्यंत त्याच्यामध्ये वाढ होत असते. द ग्रोथ ऑफ द लिव्हिंग थिंग्स अक्वर्स फ्रॉम विदिन द बॉडी विच मीन्स दॅट ग्रोथ अक्वर्स इन ऑल पार्ट्स ऑफ द बॉडी. ग्रोथ ऑफ द लिव्हिंग थिंग्स म्हणजे सजीवांची जी वाढ होत असते ती वाढ शरीराच्या अंतर्भागातून होत असते. म्हणजे शरीराच्या सर्व भागांची वाढ होत असते. आतून हे पहा सुरुवातीला हे ग्रोथ इन बनियान अँड कोकोनट ट्री. इथं तुम्हाला बनियान ट्री आणि कोकोनट ट्री इथं दाखवलेलं आहे. वडाचं झाड आणि ह्याचं झाड नारळाचं झाड हे छोटंसं आहे आणि त्याची वाढ होत एवढं झालं आणि त्यानंतर हे एवढं झालं. जोपर्यंत आहे तोपर्यंत त्याची वाढ होतच राहणार आहे अशा पद्धतीचं हे चित्र तुम्हाला इथं दाखवलेलं आहे. हे काय म्हणते पुढं वाढीसाठी फूड इज नेसेसरी फॉर ग्रोथ. वाढ होण्यासाठी अन्नाची गरज आहे हे एक त्यांनी सांगितलेलं आहे. मग काय म्हणतात ते प्लांट्स मेक देअर ओन फूड इन सनलाईट. झाडं जी असतात त्यांचं ते स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात. प्लांट्स प्रोड्यूस फूड फ्रॉम द वॉटर न्यूट्रियंट्स इन द सॉइल अँड द कार्बन डायऑक्साईड प्रेझेंट इन द एअर. हवेमध्ये उपलब्ध असलेल्या कार्बन डायऑक्साईड जमिनीमधली पोषक तत्वे आणि पाणी यांच्या साह्याने वनस्पती आपलं अन्न निर्माण करतात. दिस प्रोसेस टेक प्लेस इन द लीव्ज ऑफ द प्लांट. आणि सर्व जी अन्न तयार करण्याची प्रक्रिया आहे ती झाडाच्या पानामध्ये तयार होते. इट इज बॉट अबाउट इन द प्रेझेंट ऑफ सनलाईट. आणि ही पूर्ण प्रोसेस ही जी आहे ती सूर्याच्या उपस्थितीमध्ये सूर्यप्रकाशामध्ये होते. विथ द हेल्प ऑफ द क्लोरोफिल्स इन द लीव्ज. म्हणजे पानांमधली जी हरितद्रव्ये असतात त्याच्या साह्यानेच ही वनस्पती आपले
अन्न तयार करतात. मग कशा पद्धतीने अन्न करतात? दिस प्रोसेस ऑफ फूड प्रोडक्शन इज कॉल्ड फोटोसिंथेसिस. आणि ही जी वनस्पतीची अन्न तयार करण्याची प्रक्रिया आहे त्याला प्रकाश संश्लेषण असं म्हणतात. ड्यूरिंग दिस प्रोसेस प्लांट्स गिव आउट ऑक्सिजन. प्लांट्स अपीयर मेनली ग्रीन इन कलर्स ड्यू टू द क्लोरोफिल इन देम. ड्यूरिंग दिस प्रोसेस प्लांट्स गिव आउट ऑक्सिजन. आणि ही जी प्रोसेस होते अन्न तयार करण्याची त्या प्रोसेसमध्ये ऑक्सिजन बाहेर पडतो आणि जो आपल्यासाठी उपयुक्त आहे. बघा इथं सांगितलं आहे फोटोसिंथेसिस प्रकाश संश्लेषणाची प्रक्रिया. हे झाड आहे त्याच्या मुळातून त्यांनी पाणी घेतलेलं आहे. त्याच्या पानामध्ये आपल्याला इथं त्यांनी जवळून दाखवलेलं आहे पाणी गेलेलं. त्याच्यामध्ये कार्बन डायऑक्साईड घेतला जातो, मग घेतला आहे म्हणून बाण दाखवले. सूर्यप्रकाशही घेतला जातो. पाणी घेतलं त्यांनी वनस्पतीने, त्यांचं अन्न तयार झालं आणि त्या प्रोसेसमध्ये त्यांनी काय केलेलं आहे ऑक्सिजन बाहेर सोडलेला आहे जो मनुष्यासाठी आवश्यक आहे श्वसनासाठी. हे पाणी आणि न्यूट्रिएंट्स घेतलेले आहेत. इन दिस प्रोसेस ड्यूरिंग दिस प्रोसेस प्लांट्स गिव आउट ऑक्सिजन. प्लांट्स अपीयर मेनली ग्रीन द कलर ड्यू टू द क्लोरोफिल इन देम. पानांचा हिरवा रंग का असतो याचं उत्तर त्यांनी दिलेलं आहे की कारण त्यांच्यामध्ये काय असतात, हरितद्रव्य असतात. म्हणून त्यांची जी रचना किंवा त्यांची जी रंगाची प्रकार आहे तो हिरवा असतो वनस्पतींचा. उर्वरित भाग पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. धन्यवाद.